नमस्कार मित्रांनो, चला आता आपण सगळे स्वराचे आवाज पाहिलेले आहे. चला आता आपण आज डबल ओचा आवाज पाहणार आहे. डबल ओचा काय आवाज आहे मित्र? पहिला पहिली लाईन घेऊन येत आहे. पहिली लाईन वाचण्यासाठी घेऊन येत आहे माझी मैत्रीण शिपाई. स्पू व्हेरी गुड शिपा, थँक्यू. चला आता दुसरी लाईन वाचण्यासाठी येणार आहे माझी मैत्रीण अविद्या. चला बुगी कोणतं? झू पण आहे. चौथी लाईन वाचण्यासाठी येत आहे माझी मैत्रीण ज्ञानेश्वरी ठोंबरे. Clap.